स्वागत आहे तुमचं अंकिता क्रिएशनमध्ये। आज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे न्यू व्हिडिओ। माझ्या घरी ओल्ड काही वर्षांपासून हा वॉल हँगिंग आहे। तो तुम्ही पाहू शकतात की जुना झालाय, रंगही उतरलाय। तर मी माझ्याकडे असलेल्या सामानाने त्याला नव्याने सजवते। जास्त काही नाही, त्यासाठी लागणार फक्त 3 कलरचे वूल, काही पर्ल्स तुम्हाला आवडेल त्या रंगाचे। अशाच प्रकारे तुमच्याकडे असलेल्या काही जुन्या वस्तू, वॉल हँगिंग किंवा अदर जे डेकोरेट वस्तू आहेत त्या जुन्या झाल्यात, तुम्ही त्या नवीन रिनोव्हेट करू शकतात। ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा।
व्हिडिओ आणखी बघायचे असतील तर प्लीज या चॅनलला लाईक करा, शेअर करा.